नमस्कार मित्रांनो, ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यासाठी अनअकॅडमी ॲप आणि अनअकॅडमी वेबसाईट यांनी MPSC 2020च्या तयारीसाठी खास करून प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरची स्पेशल विश्लेषणात्मक लाईव्ह क्लासेस की जे सगळ्यांसाठी फ्री आहेत ते आयोजित केलेले आहेत. तर हे जे क्लासेस आहेत 21 डिसेंबर 2019 पासून चालू होणार आहेत. तर मित्रांनो, यासाठी खास जे यांचे अनअकॅडमीचे जे टॉप एज्युकेटर्स आहेत त्यांनी आपल्यासाठी ह्या सर्व कोर्सेस आणलेले आहेत. तर टॉप एज्युकेटर्स आपण यांची माहिती आपण नंतर घेऊया. अगोदर जे आपण आहे यांचा जो कोर्सेस आहेत की जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर जे कोण घेणार आहेत, तर या एज्युकेटरची आपण थोडक्यात माहिती आणि यांचा टाइम टेबल जो आहे तो आपण पाहूया. म्हणजे याच्यामुळे काय होणार की तुम्हाला हे क्लासेस किती वाजता आहेत हे सर्व तुम्हाला काय समजून जाईल. तर यातील महत्त्वाचं जे आहे ते प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपरचे जे पॉलिटी प्रिलिम्सचे जे प्रश्न आहेत ते सर घेणार आहेत आपल्याला या ठिकाणी प्रकाश इंगळे सर घेणार आहेत. आणि ॲनालिसिस महाराष्ट्र जिओग्राफीचा रिव्हर सिस्टीमवर घेणार आहेत डॉक्टर प्रीती राऊत. आणि टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहेत आपल्याला सीसॅटबद्दल सचिन वाळुंकर सर. आणि याच्यानंतर जे आहे ते डिस्कशन घेणार आहेत थ्रू इकॉनॉमिक्सचं प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपरचं ते सर घेणार आहेत किरण गायकवाड. आणि हिस्ट्रीसाठी आहेत आपले हनुमंत हांडे सर की जे आहेत. तर मित्रांनो, यांचा अगोदर आपण आता टाइम टेबल बघूया, नंतर इतरही वेगवेगळे जे एज्युकेटर आहेत त्यांचा आपण परिचय घेऊया. सध्या जे आहेत ते प्रकाश इंगळे सर आहेत. यांचं लेक्चर असेल 21 तारखेला 10 वाजता MPSC 2020 साठी क्वालिटी प्रिलियमसाठी जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर आहेत त्याचं असेल आहे. प्रीती तट्टे मॅडमचं असणार आहे. 11 वाजता प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर विश्लेषणासाठी महाराष्ट्र भूगोलवर आणि विशेषतः नदी व्यवस्था तर सचिन वारुळकर सरांचा आहे. 7 वाजता संध्याकाळी MPSC 2020 साठी इतिहासच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपरसाठी किरण गायकवाड सर आहेत. यांचं असणार आहे 9 वाजता. प्रिव्हियस इयर क्वेश्चनद्वारे अर्थशास्त्रावरती काय चर्चा करणार आहेत, विशेष भर देणार आहेत. आणि हनुमंत हांडे सर की जे आहेत यांचं जे स्पेशल लेक्चर आहे ते 10 वाजता असणार आहे MPSCच्या साठी इतिहाससाठी की नेमकं या विषयाचा अभ्यास कसा करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही संधी अजिबात सोडू नका. आणि ही जी लिंक आहेत याच्या सर्व लिंक आहेत याच्या जर कदाचित तुम्ही हा व्हिडिओ परवा पाहत असाल तर हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपरचे लेक्चर तुम्ही परतसुद्धा पाहू शकता. त्या प्रत्येक विषयाच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेले आहेत. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही काय घेऊ शकता. किंवा अनअकॅडमी हे जे ॲप आहे हे ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि इतर कोर्सेससुद्धा तुमच्यासाठी काय या ठिकाणी अनअकॅडमी ॲपने उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्ही त्या कोर्स जर तुम्हाला घ्यायची इच्छा असेल आणि तुम्ही अगोदर हे सर्व फ्री सेमिनार बघा आणि तुम्हाला जर ते घ्यायचे असेल तर तुम्हाला 10% काय त्या ठिकाणी सूट मिळू शकते. त्या सूटसाठी तुम्हाला एक कोड वापरायचा आहे JAIN 05. JAIN 05 हा जर तुम्ही कोड वापरला तर या 05च्या दुप्पट तुम्हाला 10% या ठिकाणी डिस्काउंट मिळू शकतो. तर मित्रांनो, यांची अजून अनअकॅडमीचे कोणकोणते एज्युकेटर आपल्यासाठी तयार आहेत तर त्यांची आपण थोडी माहिती घेऊया. त्यामध्ये महत्त्वाचे जे टॉप एज्युकेटर आहेत त्यामध्ये सुनील सर आहेत, किशोर सर आहेत, अक्षय मॅडम आहेत, अशोक सर आहेत, निलेश सर आहेत, निखिल सर आहेत, कुणाल सर आहेत, मयूर सर आहेत, अतुल सर, गणेश चव्हाण सर आहेत, तुकाराम सर आहेत आणि दीप्ती मॅडम आहेत. या ठिकाणी वैजनाथ सर आहेत. अजून खूप सारी अशी मोठी टीम आपल्यासाठी MPSCसाठी काय या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर काही सूचना असतील या अनअकॅडमीबद्दलच्या कोर्सबद्दल फ्री सेमिनारबद्दल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. मी तुमच्या कमेंटचं नक्की उत्तर देईल. तसेच इतरही आपले जे एज्युकेटर आहेत की ज्यांना तुम्ही ऐकलेलं असेल आणि कदाचित नसेल ऐकलं तरी तुम्ही यांचं एकदा जे लेक्चर आहेत फ्री सेमिनार करून बघा. तुम्हाला निश्चितच फायदा होणार आहे. सचिन सर आहेत, हनुमान सर आहेत, स्वरश्री मॅडम, सुभाष सर आहेत, संजय सर, दुर्गेश सर, अशोक सर आहेत, प्रीती मॅडम आहेत, स्वागत सर आहेत, प्रकाश सर आहेत, शीतल मॅडम आहेत. हे चांगले एकदम एज्युकेटर्स आहेत. गौरव सर आणि रमेश रावनाथ सर. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. काही सूचना असतील तर तुम्ही नक्की करा आणि अनअकॅडमी ॲप व अनअकॅडमी वेबसाईटला नक्की भेट द्या. तोपर्यंत पुन्हा भेटूया नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.